नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी किंगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. तर यामध्ये आपण मित्रांनो काही महत्त्वाचे इम्पॉर्टन्स डे आपण यामध्ये बघणार आहे. तर आपण दोन लेक्चर यामध्ये केलेले आहे. तर फर्स्ट लेक्चर आपण सक्सेसफुली कम्प्लीट केलेलं आहे आणि हे सेकंड लेक्चर आहे मित्रांनो. तर खूप वेळा एक्झाममध्ये काय होते की जे प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन आहे तेच रिपीटेड आपल्याला या करंट याच्यामध्ये टाकतात मित्रांनो. आणि हे इम्पॉर्टंट डे असे हे काही क्वेश्चन असतात की ते कंपल्सरी एक क्वेश्चन त्यावर विचारलेला असतो म्हणजेच असतो. तर त्यापैकीच हे सगळेच क्वेश्चन यामधले येऊ शकतात मित्रांनो आणि कन्फर्मली येतातच. तर व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा मित्रांनो आणि काही हे वाटल्यास कमेंट नक्की करा आणि यानंतरही कोणते एक व्हिडिओ बनवायचे तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर फर्स्टली बघूया आपण गणिती संख्या पाय संबंधित पाय अंदाजित दिवस म्हणजे पाय अप्रॉक्सिमेट डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो. तर मित्रांनो गणिती संख्या म्हणजेच पाय पाय संबंधित पाय अंदाजित दिवस केव्हा साजरा केला जातो तर 22 जुलै या रोजी साजरा केला जातो. ग्राम स्वच्छता दिवस, ग्राम स्वच्छता दिवस कधी साजरा केला जातो मित्रांनो हाही क्वेश्चन खूप वेळा रिपीटेड आहे आणि खूप आय एम पी पण आहे. तर लक्षातच होते ग्राम स्वच्छता दिवस कधी साजरा केला जातो तर 2 ऑक्टोंबर रोजी. ग्राम स्वच्छता दिवस 2 ऑक्टोंबर रोजी साजरा केला जातो. जागतिक सहकार दिन कधी साजरा केला जातो. सगळेच क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे मित्रांनो तर काळजीपूर्वक बघा आणि लक्षात असू द्या. जागतिक सहकार दिन हे 7 जुलै या दिवशी साजरा केला जातो. तर 7 जुलै डॅश डॅश हा दिवस युवा प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. तर 7 जानेवारी हा दिवस युवा प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे. तर हा दिवस युवा प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे 7 जानेवारीला. आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो. तर आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस हा 16 सप्टेंबर या रोजी साजरा केला जातो. तर 16 सप्टेंबर रोजी. मानवी अधिकार दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो. तर मानवी अधिकार दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो मित्रांनो तर 10 डिसेंबर या रोजी साजरा केला जातो. लक्षात असू द्या. आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन म्हणजेच इंटरनॅशनल अँटी करप्शन डे कधी साजरा केला जातो. तर 9 डिसेंबर या रोजी साजरा केला जातो. प्रसिद्ध वडाक्कू नाथन मंदिराला उत्तम कामगिरीसाठी युनेस्कोचा पुरस्कार मिळाला आहे. हे मंदिर कोणत्या राज्यात आहे मित्रांनो. तर प्रसिद्ध वडाक्कू नाथन मंदिराला उत्तम कामगिरीची युनेस्कोचा पुरस्कार मिळाला आहे. तर हे मंदिर कोणत्या राज्यात आहे तर केरळ या राज्यात आहे. मित्रांनो येथे एकदा गुगलवर सर्च करून बघा मित्रांनो. खूप सुंदर आणि खूप छान प्रकारे हे मंदिर बनवलेलं आहे. तर एकदा त्यांना नक्की भेट द्या. जागतिक मृदा दिन कधी साजरा केला जातो. तर मित्रांनो जागतिक मृदा दिन हा 5 डिसेंबरमध्ये साजरा केला. 2012 फॉरेस्ट गार्डच्या एक्झाममध्ये हा क्वेश्चन आलेला आहे मित्रांनो. जागतिक मृदा दिन तर 5 डिसेंबर. महसूल दिन महाराष्ट्रात डॅश डॅश या दिवशी पाळला जातो. तर महसूल दिन महाराष्ट्रात कोणत्या दिवशी पाळला जातो. तर महसूल दिन महाराष्ट्रात 1 ऑगस्ट या दिवशी पाळला जातो. भारत सरकार कोणत्या दिवशी राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा करते. तर 25 जानेवारी या दिवशी भारत सरकार 25 जानेवारी दिवशी राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्राचा जागतिक पर्यावरण दिन कोणता आहे. संयुक्त राष्ट्राचा जागतिक पर्यावरण दिन कोणता आहे मित्रांनो तर 5 जून. लक्षात असा संयुक्त राष्ट्राचा विचारलेला आहे. तर संयुक्त राष्ट्राचा जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो तर 5 जून या रोजी साजरा केला जातो. आणि मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि नवीन नवीन अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. त्यामुळे काय होईल जे मी व्हिडिओ बनवेल ते तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशन बारमध्ये सगळ्यात आधी मिळतील मित्रांनो. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटूया मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद.